नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC IQ मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण सायन्सची एक नवीन सिरीज चालू करतोय. याच्यामध्ये 500+ MCQ आपण ॲनालिसिसद्वारे पूर्ण करणार आहोत. याच्यातला हा पार्ट 1 असणार आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट कव्हर केले जाते तर फिजिक्स 1 असणार आहे, केमिस्ट्री, त्यानंतर बायोलॉजीमध्ये 2 असतात, बॉटनी आणि झुलॉजी. त्यानंतर ऑदरमध्ये हेल्थ, डिसीज, नंतर जे सायन्स अँड टेक्नॉलॉजी तो पार्टसुद्धा आपण आजच्या 500+ क्वेश्चनमध्ये पूर्ण करणार आहोत. ओके, त्याच्यातला हा पहिला पार्ट असणार आहे. त्यापैकी पहिला क्वेश्चन, भारतीय वंशाचे शास्त्रज्ञ हरगोविंद खुराना यांचे संशोधन डॅश विषयी आहे या ठिकाणी विचारलं आहे. तर तुम्ही पाहिलं असं हरगोविंद खुराना भारतीय वंशाचे होते. नंतर अमेरिकेमध्ये स्थायिक झाले. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी आर्टिफिशियल जीनचा शोध लावला आणि त्यांना त्याविषयी नोबेल पारितोषिकसुद्धा भेटलेलं आहे. तर त्यांनी कसा शोध लावला? 1 नंबरचा पर्याय कृत्रिम जनुकसुद्धा म्हणतो किंवा आर्टिफिशियल जीन म्हणतो. त्यानंतर अणुशक्ती तुम्ही ऐकलं असाल. ओके, तर अणुबॉम्ब, त्यावरून आपण अणुबॉम्ब बघू. तर अणुबॉम्बचा शोध कोण लावला? ओपेनहायमर 1945 मध्ये लावला. किरणोत्सर्ग याचा शोध कोण लावला? हेनरी बेक्वेलने. ओके, त्यानंतर दुसरा, भारताने एकाच वेळी 104 उपग्रह प्रक्षेपित करून कोणत्या देशाचा विक्रम मोडला? तर रशियाचा. आता हा 104 जे उपग्रह सोडले होते ते कधी सोडले होते? 2017 मध्ये विश्वविक्रम प्रस्थापित केला होता इस्रोने. इस्रोची स्थापना कधी झाली? ती झाली 15 ऑगस्ट 1969ला स्थापना झाली. पुन्हा एकदा ऐका, इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969ला. त्यानंतर तिसरा क्वेश्चन, जूल हे कशाचे एकक आहे? तुम्ही पाहिलं असेल विविध SI युनिट असतात, CGS युनिटसुद्धा असतात. तर जूल कशाचे एकक आहे? पर्यायामध्ये आपल्याला घनता दिले, चाल दिले, वेग दिले, कार्य दिले. तर जूल कशाचे एकक आहे? ते आहे कार्याचे एकक आहे. कार्य 4 नंबरला आहे. ओके, तर जूल हे कशाचे एकक आहे? कार्याचे. आता बाकीचे घनतेचे एकक सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. घनतेचे एकक काय? किलोग्रॅम मीटर स्क्वेअर म्हणतो आपण, क्यूब म्हणतो. पुन्हा एकदा ऐका, जूलचे एकक काय? कार्य. घनतेचे एकक काय? किलोग्रॅम मीटर क्यूब. किंवा नंतर इथं काय दिले? चाल आणि वेग. यांचं एकक तुम्हाला सर्वांना माहिती असेल, मीटर पर सेकंद. ओके, व्हेलॉसिटी तुम्हाला माहिती असेल, सर्वांना माहिती. त्याचं एकक काय आहे? मीटर पर सेकंद. आणि दुसरं एक आहे शक्तीचं, अर्गमध्ये मोजलं जातं किंवा जूलमध्ये सुद्धा मोजलं जातं, पण पर्यायामध्ये ते दिलं नाही आपल्याला. त्यानंतर चौथा क्वेश्चन, बायोगॅसमध्ये सर्वाधिक प्रमाण कशाचे असते? बायोगॅस म्हणलं का समजून घ्या, या ठिकाणी काय प्रमाण जास्त असतं? त्याच्यामध्ये मिथेनचं प्रमाण जास्त असतं. आता नंतर सर्वाधिक प्रमाण बायोगॅसमध्ये मिथेनचं आहे. नंतर कार्बन डायऑक्साईड तुम्ही पाहिलं असेल वातावरणात आहे, इथेनसुद्धा आहे, आणि हायड्रोजन. इथेन तुम्हाला सर्वांना माहिती असेल कुठं उपलब्ध आहे? त्याला आपण म्हणतो अल्केनसुद्धा म्हणतो. ओके, इथेनला इथेन, मिथेन तुम्ही ऐकून असाल. या ठिकाणी बायोगॅसचा सोर्स काय? बायोगॅस म्हणजे मिथेन प्रमाण जास्त आहे त्याच्यामध्ये. कार्बन डायऑक्साईड तुम्ही पाहिलं असेल वातावरणात किती टक्के? 0.4%. ओके, लक्षात. हायड्रोजन किती? तुम्हाला सर्वांना माहिती 0.00% मध्ये येते. ऑक्सिजन 20.95, नायट्रोजन 78.09. पण एकदा एका बायोगॅसमध्ये सर्वाधिक प्रमाण कशाचे आहे? मिथेनचं आहे. कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये किती आहे? 0.04. ओके, हायड्रोजन किती? 0.00 मध्ये आहे, 1 आहे शेवटला. ऑक्सिजन किती? 20.95. आपण सरासरी 21% म्हणतो. नायट्रोजन 78% म्हणतो. ओके, हे समजलं. त्यानंतर चांदीची संज्ञा काय? सिम्बॉल म्हणतो आपण. चांदीला तुम्ही पाहिलं असेल AG म्हणलं जातं. ओके, चांदीची संज्ञा काय? पिरियोडिक टेबलवरून पाहिलं तर AG चांदीला म्हणलं जातं. नंतर SI काय? तर सिलिकॉन आहे. ओके, नंतर सोडियम काय आहे? याला सोडियम म्हणलं जातं. 21 हा अंक देत आहे. त्यानंतर 6वा, सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगासाठी करतात? सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने छायाचित्रणासाठी केला जातो. नंतर साबण तुम्ही पाहिलं असेल, साबणला काय म्हणलं तर 2 प्रकारचे साबण असतात. एक म्हणतो ना धुण्याचं साबण म्हणतो किंवा आंघोळी साबण म्हणतो. धुण्याचं साबण आपण काय कोणत्या म्हणजे त्याचं ऋणसूत्र काय? ओके, सोडियम कार्बोनेट म्हणलं जातं, Na2CO3. नंतर आपण खाण्याचा एक सोडा एक म्हणून वापरतो, NaHCO3 म्हणलं जातं. त्यानंतर खाण्यासाठी इथं दिलं आहे NaHCO3 इंधन म्हणून. ओके, इंधन म्हणून इथेन मिथेन जे अल्केन्स आहेत ते वापरले जातात. मिथेन तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणीच मिथेन. ओके, हे बायोगॅसमध्ये आपण फ्युएल म्हणून वापरतो. ओके, तर इंधन म्हणून यांचा वापर केला जातो, मिथेन, इथेनसुद्धा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे 7वा, कंठस्थ ग्रंथीतील बिघाड ओळखण्यासाठी कशाचा वापर करतात? आता तुम्ही पाहिलं असेल विविध जे इलेमेंट म्हणतो आपण, ओके, त्यांचा वापर केला जातो. आयसोटोप म्हणतो आपण. तर त्याचा वापर विविध बिघाड ओळखण्यासाठी किंवा जे का पाहिलं असेल तुम्ही कार्बन 14, याचा वापर कायसाठी केला जातो? आयुष्य मोजण्यासाठी केला जातो. तर कंठस्थ ग्रंथीचा बिघाड ओळखण्यासाठी कशाचा वापर केला जातो या ठिकाणी विचारले आपल्याला? तर आयोडीन 131चा वापर केला जातो. आता Na24 म्हणतो, हा कशासाठी वापरला जातो? रक्ताभिसरण प्रक्रियेतील अडथळे शोधण्यासाठी केला जातो. नंतर कोबाल्ट 60 हा कशासाठी वापरला जातो? कर्करोग उपचारासाठी वापरला जातो. नंतर फॉस्फरस 32 आय थिंक ब्लड कॅन्सरसाठी हा वापर केला जातो. आणि नंतर तुम्ही पाहिलं कार्बन 14, तर हे कशासाठी वापरलं जातं? आयुष्य मोजण्यासाठी वापरला जातो किंवा आयुष्य काढण्यासाठी. एखाद्या गोष्टीचं आयुष्य किती तर त्यावरून आपण म्हणतो ना फाइंड आउट केलं जातं. त्यानंतर 8वा क्वेश्चन आहे, वांसपणा कशाच्या कमतरतेमुळे येऊ शकतो? ओके, वांसपणा काय समजून घ्या.
वांजपानामध्ये गर्भधारणा होत नाही किंवा वारंवार गर्भपात होतो, ह्या घटना होतात. तर वांजपाना कशाच्या कमतरतेमुळे येऊ शकतो, तर याचं उत्तर आहे ई जीवनसत्व, 3 नंबरचा पर्याय. आता या ठिकाणी तुम्ही पाहिलं वांजपाना ईमुळे येतं. जर ई जीवनसत्व जर कमी पडलं तर आता अजीवनसत्वामुळे काय इफेक्ट पडू शकतो हे पण समजून घ्या. रात आंधळेपणा येतं. नंतर के जीवनसत्व तुम्ही बॅक के क वेगळे, ते त्यामुळे क काय रक्त न गोठणे किंवा रक्तप्रवाह होतं. जर कमी पडलं तर तुमचा रक्तपुरवठा आहे ते काय होतं, रक्त गोठत नाही. समजा उदाहरणार्थ एखादी जखम झाली त्या ठिकाणी ते रक्त गोठत नाही, सुरळीत म्हणजे जे रक्त आहे ते कंटिन्यू वाहत राहतं, म्हणजे क जीवनसत्वामुळे हा इफेक्ट पडतो. नंतर ह्या ठिकाणी क दिले की ह्या ठिकाणी के, या ठिकाणी क आहे, क वेगळे अस्कर्विक आम्ल म्हणलं तर हे जर कमी पडलं तर स्कर्विक किंवा आपण म्हणतो जे हिरड्यातून रक्त वगैरे या घटना त्या क जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत राहतात. ओके. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, खालीपैकी कोणत्या रक्तगटाचे रक्त सर्व रक्तगटाच्या मनुष्यास देता येऊ शकते. म्हणजे कोणाचं रक्त आहे ते सर्वांना दिलं जातं. ओ वाल्याचं रक्त सर्वांना दिलं जातं, म्हणजे ए वाल्याला देऊ शकतो, बी वाल्याला देऊ शकतो, ए बी वाल्याला सुद्धा देऊ शकतो. हा जो ए बी वाला आहे सर्वांचं रक्त घेऊ शकतो, पण देताना फक्त ए बी वाल्यालाच देता येतं. ए वाला दोघांना देऊ शकतो, म्हणजे ए वाल्याला देऊ शकतो आणि ए बी वाल्याला देऊ शकतो. बी वाला सुद्धा बी वाल्याला देऊ शकतो आणि ए बी वाल्याला देऊ शकतो. जो ओ वाला आहे फक्त ओ वाल्याचं रक्त देताना तो सर्वांना देतो, घेताना फक्त एकाच घेतो, ओ वाल्याचं. ओके. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, आपण याच्या ना सेपरेट लेक्चर आणू, याचा जो शोध लावला आहे ओके ब्लड ग्रुपचा, तो कोणी लावला आहे, ते कार्ल लॅन्डस्टायनरने लावला आहे. त्यानंतर 10वा बघा, खालीपैकी कोणता विषाणूमुळे होतो. जो नवीन कोविड-19 आहे तो कशामुळे झाला आहे, विषाणूमुळे झाला आहे. त्याचप्रमाणे खाली जे पर्यायामध्ये एक रोग आहे असा जो विषाणूमुळे होतो, तो पोलिओ हा जो रोग आहे तो विषाणूमुळे होतो. जे कुष्ठरोग आहे, कॉलरा आहे, ते कशामुळे होतात, जीवाणूमुळे होतात. याचे सुद्धा प्रकारे संसर्गजन्य असंसर्गजन्य. ओके, तर आपण त्याच्यात सेपरेटमध्ये पाहू. त्यानंतर पुढं खाली दिलं की 11 क्वेश्चन, खालीपैकी कोणत्या वनस्पतीचे पाने संयुक्त पानाचे उदाहरण आहे. सेपरेट पानाचं सांगितलं उदाहरण या ठिकाणी, ते धोत्राची वनस्पती पर्यायमधलं, तर ते संयुक्त पानाचं उदाहरण आहे. जे वड झालं, आंबा झाले, बाबूल तर सर्वांना माहिती संयुक्त पान नसतं, आंब्याचं सुद्धा नसतं आणि वडाचं सुद्धा नसतं. हे संयुक्त पान असतात का, नाही. ओके, मग धोत्रा हे वनस्पती जे पान आहे ते संयुक्त पानाचे उदाहरण आहे. त्यानंतर 12वा तर सर्वांना येणारचे मेंडलीवचे तुम्हाला माहिती लॉ. तर मेंडलीवने कोणत्या रोपावर अनुवंशिकतेचे प्रयोग केले. अनुवंशिकता म्हणजे हेरिडिटी म्हणतो आपण, तर वाटाण्यावर प्रयोग केले होते, हे तर सर्वांना माहिती आहे. नंतर सफरचंदाची गोष्ट सर्वांना माहिती, न्यूटनबद्दल. गुरुत्वाकर्षण आणि गतीचे नियम कोणी आणले, न्यूटनने आणले. जे सफरचंदाच्या झाडावरून सफरचंद खाली पडलं त्यावरून त्याला गुरुत्वाकर्षण नियम सुचला असं म्हणलं जातं. त्यानंतर 13वा, क्षेपणास्त्र म्हणजे मिसाईल म्हणतो आपण, चाचणी घेण्यासाठी प्रसिद्ध असले श्रीहरिकोटा ठिकाण कोणत्या राज्यात आहे. कोणत्या राज्यात आहे, आंध्र प्रदेशमध्ये. आता याच्यावरून तुम्हाला एक गोष्ट आठवली पाहिजे की भारतात 2 ठिकाणे आहेत अशी की त्या ठिकाणून सॅटेलाईट सोडलं, या ठिकाणी मिसाईल आहे, पण सॅटेलाईटचं लॉन्चिंग केलं जातं. कोणते 2 ठिकाणी, एक केरळचं तुंबा एक आहे आणि आंध्र प्रदेश ठिकाणी SDSC म्हणलं जातं, सतीश धवन स्पेस सेंटर म्हणलं जातं, त्या ठिकाणून सॅटेलाईट लॉन्च केले जातात. ओके. आणि मेन दुसरं म्हणजे क्षेपणास्त्राची चाचणीसुद्धा आंध्र प्रदेशमध्ये केली जाते. आणि दुसरं म्हणजे तुम्ही पाहिलं असेल एवढीसच द्वीप आहे, व्हीलर द्वीप किंवा अब्दुल कलाम द्वीप सुद्धा म्हणलं जातं, त्या ठिकाणी सुद्धा चाचणी केली जाते. त्यानंतर 14वा, पाण्यामध्ये हे प्रमुख घटक असतात. आता हे सर्वांना माहिती, ऑक्सिजन नायट्रोजन असतं. नायट्रोजन तर नाहीच आहे. ओके, नायट्रोजन हवेमध्ये किती प्रमाण आहे, 78.09. ऑक्सिजनचं किती, 20.95. आणि कार्बन डायऑक्साईड म्हणतो आपण किती आहे, 0.04. आणि हायड्रोजन किती, 0.001 असं याच्यामध्ये येतं, 0.00 मध्येच येतं. कार्बन डायऑक्साईड किती, 0.4. या ठिकाणी 0 आहे, त्यानंतर पॉईंट आहे 0.4. ओके, हे लक्षात पाहिजे आपल्याला. पाण्यामध्ये प्रमुख घटक कोणते असतात, ऑक्सिजन आणि हायड्रोजन. आता डीपमध्ये पाहिले तर कोणत्या बॉन्डनी जोडलेले असतात हे पण माहिती आहे, कोव्हॅलेंट बॉन्डनी जोडलेले असतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, मुडदूस हा रोग या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. आता मुडदूस तुम्ही पाहिलं असेल कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो, हा ड जीवनसत्वाच्या अभावाने. ओके, या ठिकाणी लक्षात घ्या, मुडदूस कशाच्या अभावामुळे होतो, ड जीवनसत्व. अ जीवनसत्वाच्या अभावामुळे काय होतं, रात आंधळेपणा येतो. ब जीवनसत्वामुळे बेरीबेरी किंवा पेलेग्रा हा नावाचा रोग होतो. क मध्ये काय होतं, स्कर्वी किंवा हिरड्यातून रक्त येणे, हे प्रकार चालू राहतात. त्यानंतर 16वा क्वेश्चन, भारतातील खालीपैकी कोणते ठिकाण उपग्रह नियंत्रण करण्याकरता प्रसिद्ध आहे. उपग्रह नियंत्रण करण्याकरता प्रसिद्ध आहे या ठिकाणी विचारलं. ओके, हसन जे कर्नाटकमधील ठिकाण आहे त्या ठिकाणी हे ठिकाण कायसाठी प्रसिद्ध आहे, उपग्रह नियंत्रण करण्यासाठी प्रसिद्ध आहे. आता या ठिकाणी पोखरण दिले, पोखरणची गोष्ट तुम्हाला सर्वांना कदाचित माहीत असेल. ओके, पोखरण या ठिकाणी काय झालं, तर अणुचाचणी झाली 2 वेळा. एक म्हणजे 1974ला इंदिरा गांधी असताना, आणि दुसरी झाली 1998ला. 1974 आणि 1978. आता हे दोन्हीची जर गोष्ट पाहिली तुम्ही, हे दोन्ही जे घटना काय झाले, बुद्ध पौर्णिमेला झालेत. त्याच्यामध्ये जो कोडवर्ड वापरला आहे 1974 साली, तो कोणता होता, हसणारा बुद्ध होता. आणि 1998ला काय होता, आणि बुद्ध हसला. म्हणजे दोन्हीचं सेम होतं. बुद्ध पौर्णिमेला घटना झाल्यामुळे त्यांनी आणि हा कोडवर कधी काढलेला सेपरेट, ज्यावेळी अणुचाचणी झाल्यानंतर. ओके,
ज्यावेळी पब्लिक समोर बोललं जातं किंवा मीडियासमोर बोललं जातं त्यावेळी त्यांनी सांगितलं का हा कोडवर्ड आम्ही वापरला होता. 1974 साली कोणता कोडवर्ड होता? हसणारा बुद्ध. आणि 1998 साली आणि बुद्ध हसला. यावर क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 17वा पहा. क जीवन स्वतःच्या अभावी खालीपैकी कोणता रोग होतो? आता या ठिकाणी क विचारले, अ विचारले का, ब विचारले का, ड विचारले का? नाही. क विचारले. या ठिकाणी क मुळे स्कर्वी होतं. जो अ जीवन स्वतःच्या अभावामुळे होतं. मुडदूस हा ड मुळे होतं. बिरी व पेलग्रा एक असतो जीभ लाल होणे हे जे सिस्टम आहेत ते ब मुळे होतात. रातांदळपणा कशामुळं? मुडदूस ड मुळे होतं. स्कर्वी हा कशामुळे होतं? क मुळे. आणि बिरी व पेलग्रा हे कशामुळे होतात? ब जीवन स्वतःच्या अभावामुळे. ओके. 18 क्वेश्चन. खालीपैकी कोणता रोग संसर्गजन्य नाही? म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या संपर्कात आलं तर हा रोग होत नाही असं विचारलं. तर मधुमेह हा जो पर्याय आहे तो बरोबर आहे. हा संसर्गजन्य नाही. तुम्ही पाहिलं मधुमेहाचे विविध सिम्पटम असतात त्याच्यावर आपण सेपरेट बनवू. ओके. त्याला फक्त साखरच कारणीभूत नाही तर विविध सुद्धा गोष्टी. ओके. शरीरामध्ये जे चेंजेस निर्माण होतात त्याच्यामुळे मधुमेह सुद्धा वाढतो. आपण त्याच्यावर सेपरेट बोलू. आता या ठिकाणी जे क्षयरोग आहे, नायटा आहे, अमांश आहे. ओके. याच्यामुळे कशा होत संसर्गजन्य रोग आहेत का? हो, हे संसर्गजन्य आहेत. फक्त मधुमेह हा नाही आहे. नंतर 19वा. सजीवांचे अंतररचनेचा अभ्यास करणारे शास्त्र कोणते? ओके. मराठीमुळे थोडं किचकच होतं. अंतररचना म्हणजे इनर स्ट्रक्चरचा अभ्यास करणारं शास्त्र कोणतं? तर ॲनाटॉमी म्हणलं जातं. ओके. 4 नंबरचा जो पर्याय आहे तर ॲनाटॉमी. सजीवांचा अंतररचनेचा अभ्यास केला जातो. तुम्ही सायन्सचे स्टुडंट असाल तर तुम्हाला लगेच जमणार आहे. मॉर्फॉलॉजी म्हणजे बाहेरून स्टडी करणे. टॅक्झॉनॉमी तुम्ही पाहिलं असेल बुकच्या बाबतीत आहे. इकॉलॉजी ओके एन्व्हायरमेंटची संबंधित आहे संकल्पना किंवा पारिस्थितिकी संबंधित आहे. ओके. काय म्हणतो आपण त्याला? पर्यावरणशास्त्र काहीतरी समथिंग म्हणलं त्याला. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 20वा. खालीपैकी चुकीचे वाक्य ओळखा. आता याच्यामध्ये दिले काय? अणुअंक व अणुवस्तंक. सुरुवातीला समजून घ्या. अणुअंक म्हणजे काय? प्रोटॉन किंवा इलेक्ट्रॉनची संख्या. पुन्हा एकदा आहे का? प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन म्हणलो का? नाही. प्रोटॉन प्लस इलेक्ट्रॉन म्हणलो का? नाही. ह्या ठिकाणी अणुअंक व अणुक्रमांक समजून घ्या. तर फक्त प्रोटॉनची संख्या किंवा इलेक्ट्रॉनची संख्या किंवा हा शब्द वापरला आहे. आणि अणुवस्तंक म्हणजे काय? प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन किंवा इलेक्ट्रॉन प्लस न्यूट्रॉन. आता या ठिकाणी जे 3 नंबरचा पर्याय चुकीचं वाक्य या ठिकाणी दिले फक्त न्यूट्रॉनची संख्या दिली. मग पूर्ण काय आहे? चुकीचं आहे. कारण अणुवस्तंक याने दर्शवलं जातं. याच्यामध्ये प्रोटॉन प्लस न्यूट्रॉनची संख्या असते. समजलं? त्यानंतर पुढचा क्वेश्चन 21वा. रक्तभिसरण प्रक्रियेतील म्हणजे ब्लड सर्क्युलेशन सिस्टीममधील अडथळ्याचे निदान करण्यासाठी कशाचा वापर करतात? ओके. पर्यायामध्ये सोडियम 24 दिले, कार्बन 14 दिले, आयोडीन 1 शक्ती दिले, आर्सेनिक दिले. तर सोडियम 24 याचा वापर रक्तभिसरण जी प्रक्रिया आहे किंवा ब्लड सर्क्युलेशन याच्या अडथळ्याचे निदान करण्यासाठी केला जातो. कार्बन 14 कशासाठी वापर केला जातो? आयर्न काढण्यासाठी केला जातो. आयोडीन 130 आयोडीन 131 कशासाठी वापर केला जातो? तर हे जे कंठस्थ ग्रंथी आपण याच्यात सुद्धा क्वेश्चन पाहिला. कंठस्थ ग्रंथीमध्ये दोष काढण्यासाठी वापर केला जातो. आर्सेनिक जे मेंदूतील गाठ आहे ते ओळखण्यासाठी वापर केला जातो. 22वा. रेडियमचा शोध कोणी लावला? पर्यायामध्ये रुदरफोर्ड दिले, न्यूटन दिले, आइन्स्टाईन दिले, मेरी क्युरी दिले. ओके. तर कोणी शोध लावला? हा मेरी क्युरीने लावला आहे. रुदरफोर्डने काय शोध लावला? तर रुदरफोर्डने तुम्ही पाहिलं असेल जे म्हणतो ना अणूमधली स्थिती तुम्ही पाहिलं असेल अल्फा किरण सोडले, बीटा किरण सोडले होते. तर ते जे शोध लावला ते रुदरफोर्डने लावला आहे. न्यूटनचं तुम्हाला सर्वांना माहिती आपण म्हणतो गुरुत्वाकर्षण शोध, गतीचे नियम हे त्याच्याशी संबंधित आहे. आइन्स्टाईन काय संबंधित? सापेक्षवादाचा सिद्धांत याच्याशी संबंधित आहे. नंतर 23वा. कॉपर सल्फेटचे मराठीत नाव काय? आता कॉपर सल्फेट बघा ब्ल्यू कलरचं असतं आणि मराठीमध्ये त्याला मोरचूत म्हणलं जातं. ओके. तर याचा कलर जो असतो ब्ल्यूमध्ये असतो आणि याला मराठीमध्ये मोरचूत म्हणलं जातं. मीठ तुम्हाला माहिती NaCl म्हणलं जातं. सोडियम क्लोराईड. खाण्याचा सोडा NaCO2 म्हणलं जातं. पुन्हा एकदा का? NaHCO3. ओके. नंतर 24वा. खालीपैकी कोणते बलाचे एकक आहे? या ठिकाणी बल विचारले. पुन्हा एकदा SI युनिट आणि CGS संबंधी आले. तर बलाचे एकक जे आहेत खालीपैकी कोणतं आहे आपल्या या ठिकाणी विचारलं? तर न्यूटन. ओके. 4 नंबरला आहे. तर बलाचे एकक आहे. जूल कशाशी संबंधित आहे हे पण तुम्हाला माहीत पाहिजे. ओके. जूल आय थिंक कार्य आणि शक्तीचं एकक आहे. वॅट तुम्ही पाहिलं असेल इलेक्ट्रिसिटीशी संबंधित आहे. ओके. त्यानंतर 25वा. खालीपैकी कोणते भूमिगत खोड आहे? आता जमिनीमध्ये जे खोड आहे काय याचं असणार? सहजिकच बटाट्याचं आहे. काकडीचं आहे का? भोपळा आहे का? कलिंगड आहे का? नाही. तर याचं उत्तर काय आहे? बटाटा आहे. ओके. तर मित्रांनो हा पार्ट 1 होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. थँक्यू.